नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन स्पेशल झटपट होणारी जिलेबी कशी बनवायची ते बघणार आहोत। खूप मस्त अशी जिलेबी तयार होते आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आणि अगदी बाजारातून विकत आणतो ना तशी एकदम क्रिस्पी आणि एकदम ज्यूसी अशी मस्त अशी जिलेबी इथं तयार होते। तर या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या भावासाठी ही झटपट अशी जिलेबी नक्की बनवा। आता रक्षाबंधन तर झालं, आता सणवार पण सुरू होत आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी वापरून मस्त अशा जिलेब्या बनवू शकता। तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी जिलेबी झालेली आहे। त्याला आतून मस्त अशी पोकळ आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे ज्यूस भरलेली, साखरेचा पाक भरलेली अशी ही जिलेबी झालेली आहे। ती कशी करायची ते आता बघूया। तर पहिला आपण साखरेचा पाक करून घेऊया। इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला इथं साखरेचा पाक करून घ्यायचा आहे। तर साखर मस्तपैकी पाण्यामध्ये वितळून घ्यायची। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि साखर मस्त आहे ती पाण्यामध्ये वितळून घ्यायची। थोडीशी वेलची पूड मी इथं घातलेली आहे। इन्स्टंट जिलेबीची मस्त अशी ही रेसिपी आहे। बघू शकता तुम्ही साखर मस्त विरघळलेली आहे आणि आपल्याला हा पाक जो आहे तो एकतारी वगैरे बनवायचा नाहीये, तर थोडासा चिपचिपीत असा हा पाक बनवायचा आहे। म्हणजे एकतारीच्या खूप अगोदरची स्टेप असलेला पाक बनवायचा, म्हणजे मधासारखा चिपचिपीत एवढाच आपल्याला हा पाक बनवायचा आहे। ही गोष्ट फार महत्त्वाची आहे। समजा तुम्ही एकतारी वगैरे पाक बनवला तर तो जिलेबीला व्यवस्थित तो पाक सोक करणार नाही आणि आपली जिलेबी आहे ती परफेक्ट होणार नाही। तर बघू शकता तुम्ही फक्त चिकचिकीत असा हा इथं मी पाक तयार करून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये मी थोडा लिंबाचा रस घातलेला आहे। जवळजवळ 1 चमचा इथं लिंबाचा रस घालायचा, त्यामुळे मस्त अशी जिलेबीला आंबटसर अशी चव येते। आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद केली। आता जिलेबीच्या बॅटरकडे जाऊया। तर मैदा मी चाळून घेतलेला आहे। मैदा आहे तो चाळून घ्यायचा, म्हणजे तो मस्त असा हलका होतो आणि 1 कपामध्ये मी ही मेजर करणार आहे मैदा। तर बरोबर 1 कप मैदा मी चाळलेला घेतलेला आहे। हे बघा, मस्त असा कप भरून असा हा मैदा घ्यायचा। कमी वेळेत मस्त अशा ह्या जिलेब्या तयार होतात, एकदम झटपट आणि चवीला तितक्याच सुंदर। तर 1 कप भरून मी इथं मैदा घेतलेला आहे आणि तो आता एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचा आहे आपल्याला। तर ह्या 1 कप मैद्यापासून जवळजवळ तुम्ही अर्धा किलो जिलेबी बनवू शकता। इथं 1 चमचा मी तूप घातलेला आहे, तुपाचं मोहन घालायचं आहे आणि 1 अख्खं इनोचं पॅकेट। जर हे ब्ल्यू रंगाचं जे इनोचं पॅकेट आहे ना तेच वापरण्याचा प्रयत्न करा, कारण जे आपलं हिरव्या रंगाचं असतं किंवा इतर जे फ्लेवर असतात त्यांचा वेगळा असा वास येतो। हा प्लेन फ्लेवर असतो, त्यामुळे जिलेबींना कुठलाही वास येत नाही। आणि आता हे सगळं छान अगदी या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुपाचं आणि इनो व्यवस्थित छान असा ह्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा। म्हणजे तुपाचं छान अगदी मोहन ह्या मैद्याला लागणार आहे। असं छान अगदी मिक्स केल्यानंतर बघू शकता घट्ट अशी छान अशी मूड झालेली आहे, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण हे मोहनसाठी परफेक्ट आहे। आता मी इथं पिवळ्या रंगाचा थोडासा फूड कलर घालणार आहे। तुम्ही हवा तर ऑरेंज कलर पण इथं वापरू शकता। आता जो साखरेचा पाक केला त्याच्यामध्ये पण तुम्ही हा कलर वापरू शकता, पण मी इथं बॅटरमध्येच वापरत आहे। आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे इन्स्टंट इडलीचं प्रीमिक्स इथं तयार झालेलं आहे। असं तुम्ही प्रीमिक्स करून ठेवू शकता आणि ह्याची तुम्ही झटपट कधीही जिलेबी बनवू शकता। तर हे जिलेबीचं प्रीमिक्स इथं तयार झालेलं आहे। आता याच्यापासून जिलेब्या कशा बनवायच्या ते बघूया। तर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। तर थोडं पाणी ॲड करायचं आहे, खूप जास्त एकदम पाणी घालायचं नाही आहे, कारण थोडंसं जाडसर आपल्याला हे बॅटर पाहिजे। खूप पातळ जर बॅटर केलात तर जिलेब्यांचा तो व्यवस्थित चांगला शेप इथं येणार नाही आहे आणि खूप घट्ट केलात तरी पण व्यवस्थित शेप येणार नाही आहे। तर थोडंसं रिबन कन्सिस्टन्सीचं असं हे बॅटर आपल्याला करायचं आहे। बघा परफेक्ट झालेलं आहे हे बॅटर। आणि एक अशी पायपिंग बॅग घ्यायची आणि याच्यामध्ये हे बॅटर आहे ते भरायचं। पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी वापरू शकता किंवा जिलेबी काढण्याची एक जी बॉटल मिळते ती वापरू शकता। तसं ग्लासामध्ये ठेवून याच्यामध्ये हे आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे। अवघ्या 15 मिनिटात तुम्ही ह्या जिलेब्या तयार करू शकता। इतकी जिलेबीची सोपी आणि सुंदर अशी ही रेसिपी आहे। आता हे जे बॅटर आहे ते मी या पायपिंग बॅगमध्ये ओतून घेते। तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, तर एवढीच आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। समजा बॅटर थोडं जास्त जाड झालं तर मग त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी ॲड करावं लागेल, किंवा जास्त पातळ झालं तर मग तुम्हाला 2-3 चमचे मैदा जास्त ॲड करावा लागेल आणि पुन्हा ते बॅटर तुम्हाला त्या योग्य कन्सिस्टन्सीला आणावं लागेल। आता एकदम छोटंसं पुढचं टोक आहे ते पायपिंग बॅगचं कापून घ्यायचं आहे
आणि इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल जे आहे ते कढईमध्ये किंवा खोलगट कढईमध्ये गरम करायचं नाही आहे, तर असं पॅनच वापरायचं आहे. अशा पसरट पॅनमध्ये तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला ह्या जिलेबी ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर जिलेब्या परफेक्ट होणार नाही आहेत. त्यामुळे तेल तापल्यानंतर मीडियम टू स्लो गॅस फ्लेम ठेवायची आणि ह्या जिलेब्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने अलटवून पलटवून मस्त अशा तळून घ्यायच्या. जेवढ्या स्लो गॅस फ्लेमवर तुम्ही ह्या जिलेब्या तळून घ्याल तेवढ्या त्या जास्त कुरकुरीत होणार आहेत. तर ही टिप फार महत्त्वाची आहे. तुम्ही जेवढा जास्त वेळ तुम्ही स्लो गॅस फ्लेमवर ह्या जिलेब्या तळून घ्याल तेवढी ती जिलेबी जास्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार आहे. तर अशा ह्या जिलेब्या मी काढून घेतल्या आणि आता ह्या दोन्ही बाजूनी मी मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत. तर असं पसरट भांडं वापरल्यामुळे जिलेबी काढायला आपल्याला पाडायला पण सोपं होतं आणि भरपूर जिलेब्या तयार होतात. तर दोन्ही बाजूनी अशा जिलेब्या मी क्रिस्पी तळून घेतलेल्या आहेत आणि अशा एका झाऱ्यावर काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान अशा जिलेब्या इथं दिसत आहेत. जिलेबी थोडीशी झाऱ्याला पण तुम्हाला कडक लागेल असं मस्त अशा क्रिस्पी इथं जिलेबी तयार होतात, कारण आपण इथं इनो वापरला आहे त्यामुळे. तर आता जिलेब्या तळून झालेल्या आहेत. जिलेबीची एक बॅच झाल्यानंतर मी दुसरी बॅच अशी तळायला घेतलेली आहे आणि आता इथं साखरेच्या पाकामध्ये ह्या गरम गरम जिलेबी ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. जिलेबी थंड करायची नाही, गरम गरम जिलेबी या साखरेच्या पाकामध्ये घालायच्या आहेत. जेवढ्या गरम घालाल तेवढा त्या जिलेबी ज्या आहेत त्या साखरेचा पाक पटकन सोक करतील. साखरेचा पाक जो आहे तो पण आपल्याला थोडासा गरमच पाहिजे. ते एक 10 मिनटं या पाकामध्ये ठेवायचे आहेत ह्या जिलेब्या आणि 10 मिनटं ठेवल्यानंतर ह्या जिलेब्या आहेत त्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. त्या मस्त असा सगळा जो पाक आहे तो मस्त अशा शोषून घेतील आणि मस्त अशा आपला गोडसर मस्त अशा जिलेब्या इथं तयार होतील. तर 10 मिनटानंतर मी ह्या जिलेब्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा आणि मस्त अशी आपली ही इन्स्टंट जिलेबी इथं तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या जिलेब्या करून घेतलेल्या आहेत. किती मस्त झालेल्या आहेत तर तुम्ही बघू शकता. तर या रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.